तर मस्तपैकी दीपालीने लावलेला घरचा दही आहे. आम्हाला खाता आता खाऊ दे. जी शॉपचा गाड्या 10,000चा. शपथ. हॅपी बापूस डे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर म्हणजे आज हा फादर्स डे. थँक्यू धन्यवाद. तर म्हणजे आज फादर्स डे आहे आणि मी आता जाणार आहे आणि चिकन घेऊन येणार आहे, कारण दीपाली माझ्यासाठी खास चिकन बिर्याणी बनवणार आहे. म्हणजे काय देणार आहे? गिफ्ट देणार आहे का? तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. भाभी जी आज सरप्राईज मला देणार आहेत, काय दोमार घालणार आहेत, काय देणार आहेत ते शेवट का कळात. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. मी जाते आता चिकन आणू. चला लेट्स गो. तर चिकन शॉप का आता इलय मी. तर हे आता अर्धा किलो चिकन घेते बिर्याणीसाठी. राजापुरी कैसा किलो आहे? 100 रुपये किलो दादा. राजापुरीच आहे ना? मिठा आहे का ना? एकदम गोड आहे ना. आणि ये केसर आहे. केसर आहे. दशेरी नाही काय? दसरी नाही आता. ओके 1 किलो द्या ना हे. कोणता राजापुरी तू? हा. अरे आता किती वेळा म्हणत राहणार आज दिवसासून. जावा या मम्मीकडे देवा. मम्मी काय राहुली. फ्रुट्स बघा आणले, भरपूर आणले आहेत. राजापुरी आणल्या आज. राजापुरी आहेत ते. मोठे आंबे आणले आज. राजापुरी, दशेरी, पपई, चिक्कू आणि हो काय राजापुरी. अरे आंबो नाही तो, पपई आहे तो. आणि चिक्कू पण आणले. खावा काय था खावाने हगत राहा. तर हे दीपालीने चिकन मॅरिनेटची तयारी केल्या ना, धुवून बिवून साफ करून घेतल्या ना. पहिला दही टाकून घेऊ. काय दही टाकून. हा. तर मस्तपैकी दीपालीने लावलेला घरचा दही हा एकदम घट्ट आहे एकदम. अर्धा किलो हा चिकन. एकदम घट्ट दही काढता दीपाली. लय टाकलं या. हे मसाले हे सर्व काश्मीरी लाल मीठ आणि बिर्याणी मसाला. मीठ पण खायचं तर सांग ना. रॉक सॉल्ट. तर हे सर्व किती मसाले. बापरे. मसाले, लिंबू, दही आहे, परत लिंबू आणखी. त्याच्यात लिंबू अर्धा मस्तपैकी पिळून घेतलेला. मिरची, कोथिंबीर. बापरे, बिर्याणी मजबूत होणार आज. बारक्याईला आहे माझा. चिकन लेग पीस आणला हो तुझ्यासाठी जिया. एक आणलाय. आणि हे काय? आला लसूण पेस्ट 1 चमचोभर. या सर्व मिक्स करून अर्धा तास ना. अर्धा तास का 1 तास? अर्धा तास 1 तास. जितकं जास्त ठेवसाल तेवढं चांगलं. ओके. स्मेल मस्त येतात. आता ह्या अर्धा तास मस्तपैकी दीपाली हे ठेवणार मॅरिनेट करू आणि आम्ही जाणार राजापुरी आंबे खाऊ. चला. आणि जून महिनो सरत दिलो तरी मुंबईत पाऊस नाही आणि गावाक मारला तो पाऊस पडता. ह्या काय सर्व सुका खडखडीत नुसता. हे चला ठेवा आधी आंबे खाऊ. चला. राजापुरी खायचो आंबो आयो. राजापूरचो आपल्या. अरे बापरे, हे बघ कसे बदामी सारखं दिसता. लाले लाल नाही आपले हापूस कसे लाले लाल. हे पिवळे पिवळ. लाले लाल नाही, पिवळे पिवळ. तर आता मस्तपैकी टेस्ट बघूया आधी. पहिलं कोण बघणार टेस्ट? अरे बापरे, आज तुमका पहिलं मान दिल्याने. हा बरोबर. पप्पांच्या लाड चाललेले होते त्यांचे. हे काय खायला तरी द्या. पक्का 1 नंबर. जरा आंबट हा, पण मस्त टेस्टी लागतात. होय ना जिया? इकडून खाऊन बघ. आंबट.
पण असं मस्त असं भावीचे एक्सप्रेशनच सांगतात आंबडा म्हणून. भावीसाठी हो दशेरी हे घे दीपाली बघ. हे? आज भावी जरासं आंबडा फायरी आंब्यासारखं वाटतं ना. पायरी सारखंच लागतात आणि हे साल आहे ना तिकडचं जाड. भारी लागतात आता. तर भावीसाठी कापतोय दशेरी. दशेरी आंबट नसतात तो कच्चो काप किंवा पिक्को काप. हे झाला काय तुमचा सकाळपासून अगदी बनवतात डोंबार घालून ठेवल्याने काय करतात आम्ही नाही बघत आहो. काय तर देवा सरप्राईज माका. करा करा लवकर. सकाळपासून दुपार झाली अक्षरशः. तुझं झालं ह्याचा नाही झाला अजून. हा मोठा पेंटर हा काय ढोंबार घातल्याने हा तो बघा बाप रे. तुझा झाला की नाही. भूक लागली आहे. स्मेल इलो मस्त पैकी आहे. का कवटा उकडूक ठेवल्याने आता वाटतं स्वतःसाठी. तर हा चिकन रेडी झाला दीपालीचा आणि त्याच्यात आता भात टाकता आणि हा काय हे नंतर दम भरूसाठी हा इला एका वाशिलो वाटतं. होय चिकनचा वाशिलो जिया नाही इलो वास. जियाचं झाला ग्रीटिंग बनवून माझ्यासाठी मस्तपैकी. भावी बनवता कलर बिलर काढल्यानात काय डोंबार घालता भावी. बघायचं आता कोण भारी बनवल्या ना कोणी. तव्यावर ठेवल्या ना चपात्या भाजू दम देणारा. आणि ह्याचा काय हे तुळशीची पानं पुदिना एकदम पॅक करून टाक एकदम पिठान. तर आहे बिर्याणी इलेली आहे हंडी बिर्याणीची आणि दम भरलेलो हा. तो दीपाली आता अनबॉक्सिंग करता. दीपाली करतात काय हे सर्वच अनबॉक्सिंग करतात आणि हय याने अनबॉक्सिंग केल्या ना उलटा ठेवता. हा काय पाना बिना हत वरती टाकलेली. पहिला वार रानूक वाट का पहिला माका आज माझो माना. अरे फादर्स डे कोणाचो आज सांग जिया. आज फादर कोणात तू काय मी तू भावी कोण फादर आज पहिलं कोण खाणार. कलरफुल नाही दिसत. अरे बिर्याणी काय कलरफुल नाही ते दीपाली तुझी. कलर नाही टाकत आम्ही. कलर नाही म्हणजे हायजीन फक्त हायजीन नाही आपला हेल्दी फूड कलर वगैरे टाकलेले नाहीत. एकदम हेल्दी व्हाईट मध्ये अगदी प्युअर. पापसाचं फादर रे आणि हेंका गाय लागलेली आहे. अरे फादर का पण लागली आहे भूक. फादरने काय केलं ना आंबे झाले जिरले. तर हे पहिलं वाटो देते का जियाक वाढल्या ना. पहिलं वाटो आहे माका इलेलो हा मस्तपैकी. खाल्लं पण तू सुको भात खालस तू. आणि हे मोठो पीस आहे वाढलेलो आहे बघ. नाही माका नाही दिलेलो. तुझो पीस थयचा शोधतात हा बघ जियाचो पीस. हो बघ केवढा पीस. त्याचं चिकन सगळं बाहेर आलंय. त्याचा नाही तो वेगळा पीस हा. दोन हत्ते जियासाठी 2 लेग पीस. तर मी आहे आता चव बघतोय. दीपाली वाढता नुसता आणि फादरची आवडती डिश चिकन चिकन बिर्याणी आहे आणि रायता. बस एवढा. आज माशी बिशी गरमा काय गरम. ते एकदम सॉफ्ट शिजला चिकन. हा बघा एकदम सॉफ्ट झाला पण एवढा गरम आहे ना पण तोंडात नाही घालू शकत एवढा गरम आहे. दम भरलं ते का ना म्हणून. आले पण कसा एकदम सॉफ्ट आहे बघ. जिया चिकन लेग पीस ठेवलं आज. कधी खाणार.
हं? ला खाते हा जिया मोठो लेग जपान पीस नाही दिया तुका जिया काय एकच बस होय चिकन आम्हाला खात आता खाऊ दे खाते काही इलो नाही वाटतं खाऊ कसं आहे पप्पा शाबास एवढी मेहनत करून बनवल्याने सकाळी उठल्यापासून ते ह्या? मला वाटतं 1 वाजेपर्यंत त्यांच्यानी ह्या केल्याने पूर्ण दुपारभर. आय लव्ह यू. यू आर वॉज बेस्ट फादर. थँक्यू. हे बघा, थँक्यू फॉर गिव्हिंग हे काय ऑल द थिंकिंग इन माय लाईफ. Things. ऑल थिंग्स इन माय लाईफ. अरे आम्ही मराठी मीडियमची माणसं आहोत, मराठीत लिहायचं ना. आणि हा काय चित्र बाबा- काढला वापस बाबा आय लव्ह यू. हय चित्र काढल्यानंतर दाखवा ड्रॉइंग तुमचं ह्या, काय ह्या केल्यानंतर या काय. हो कोण मी हा 4 केस डोक्यात रवली असता बरोबर दाखवल्या त्याने. आणि हे कोण जिया जिया. आणि भावी आपला काय बरा काढला ना चित्र जियान. हो मस्त काढलं. स्टार हे स्टार आमच्या दोघांच्या हा हातावर. गिफ्ट आणि पिंक कलरचं हे घेतलंय ना. अरे पप्पाला पिंक नाही हवा आणि ह्याचा भावीचा बघूया. आता भावीचा हॅपी फादर्स डे. हे बघा. भावीन काय केलं ना अरे अरे बापरे, केक लव. आता मी हे रीड कर दाखव. अरे येता माग वाचू. नाही तुम्हाला नाही येत. अरे बाबा येता. हॅपी फादर्स डे विश यू मे गॉड ब्लेस यू दॅट युअर हेल्थ अँड स्ट्रेंथ. म्हणजे काय तर सांग. म्हणजे Health तुम्हाला आणि हेल्थ strong. चांगली Health हेल्थ and आणि strong. हा स्ट्रॉंग आहे. हा स्ट्रॉंग माका बनवतो. मराठी मीडियम तो बापूस. बाबा आय लव्ह यू लिहायचं ना. बाबा आणि आई. या चित्र कसं काढलं ना बघूया. होय केक हा. ह्यो काय आंबो माका आवडता मग. ह्यो स्माइली काढल्या ना. ते बलून काढला. आणि ह्यो बलून बलून हा. खाली, हाडवाला हा. बलून. आणि आणि हॅपी हे फादर्स लिहिलं डे ना, हॅपी पुस्तक फादर्स डे काढलं. विश. हा. बे काय मग काय आज बे. फक्त नुसतं बे, ह्या? बे. अबे हे काय आहे बे. बे गॉड ब्लेस यू. हे काय बे नाही काय काय आहे. तो झालं वाटत नुसता दॅट युअर हेल्थ अँड स्ट्रेंथ. आय लव्ह यू. हे खोडाखोड हाय पण केलाय. बिकॉज यू आर सो काइंड फ्रॉम भावी. काइंड म्हणजे का काइंड दयाळू. मास्तर. काइंड मास्तर ऍप माहिती. दयाळू. दयालू. अरे बाबा मी लय दयालू आहे. काय पाहिजे तुम्हाला बोला. फादर डे आहे काय चिल्ड्रन डे आहे. नाही एवढं पाहिजे. तुम्ही आता आणि काय आणलं? gift gift काय नाही surprise आणला? काय त्याला होत असता तेव्हा काय का हे काय दाखवत शोधतं मी. काय उभार घालला तर काय बाय. खरंच मला काय माहित नाही या काय देणार काय म्हणणार काय माहित. अरे बापरे गिफ्ट आणल्या नाही यार. ह्याने काय आणल्या ना केक. केक. केक ठेव ठेव बाबा ठेव ठेव, ठेव ठेव. ठेव पाडोशी आधी gift बघते काय आधी आता. गिफ्ट बघा काय तर. काय हा सोन्याची रिंग काय चैन आहे. आई शपथ जी शॉकचा गाड्या 10,000चा. एवढे पैसे खर्चून नेले तुमचे. काय डुप्लिकेट दिलास. जी शॉपचा नाही आता. मी हडबडलंय जी शॉपचा घड्या. शपथ बाबा पैसे पैसून आणला. 10,000 जी शॉपचा घड्या आहे. या काय आई शपथ केवढा हाता बघा. लय मोठा. त्या पप्पाचा हात आहे नाकापेक्षा मोती जड कशा केल्याने या. बघा कसा वाटला तर सांगा. आई शपथ लय दणकटच हा. मजबूत दिल्याने गिफ्ट. हा बापसारखा दिल्याने मजबूत. बाबा जी शॉपचा घड्या. आता थँक्यू तरी तेव्हा गेलास बोला. या बुक कधी मागवलास या. अमेझॉनचा आवडता काय फ्लिपकार्ट कसून मागवला. अमेझॉन वरून मागवला. खरंच लय भारी आहे. भारी खरंच भारी आहे. वजनशीर म्हणजे भारी म्हणजे भारी असा नाही भारी भर बघा ना कसा हात. हात भरलो हात भरलो आणि असा या उंच पण लय हा. म्हणजे असा नाही असा तर हाच लय. आणि माझा हात काय बारीक नाही हा. त्या बारीक हातावर या एवढा वाटता. म्हणजे साध्या सुद्धा माणसानं घातल्यानंतर ते तो हात असो होय. वजन जड आहे का वजन. बरं हा बघ केवढा हा वजनशीर पण हा आणि दणकट पण हा.
जियान घातल्यानंतर जिया असा होय. खरंच मस्त हा. बघ ना मस्त झाली भारी वाटतं. आणि हा केक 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 चला. केक केक शपथ हॅपी बापूस डे. अरे बापरे ह्या काय तर वेगळाच आणला. फादर नाही बापूस डायरेक्ट. मालवणी आहेत ना ती. मालवणी हा. ये बाबा केक बापसाची खाड घालशाल तुम्ही. हॅपी बापूस डे. हा काय तर बघा फादर नाही बापूस. कशाची देवगा पप्पा तुम्ही देवगा हापूस बोलता. देवगड हापूस सगळ्यांचा बापूस. हो आम्ही बापूस तुमचंच बापूस आहे सगळ्यांचंच आहे. बापूस एक जबरदस्त आहे प्रश्नच नाही. चला आता एक चाकू देवा. चाकू बिकू कापूच. हॅपी बापूस डे. तर आता मी केक कापतोय बापसाचो. हॅपी हॅपी बर्थडे काय हॅपी बापूस डे हॅपी बापूस डे टू पप्पा. हे वरचं काढायचं ना. हा त्यांचं काय असतं ना हॅपी बापूस हे काढते ना त्यांच्या तोंडात जाईल. पप्पा पण हॅपी बापूस डे बोला. हॅपी बापूस डे हॅशटॅग आरोपी. Hashtag हॅपी बापूस डे. या काय तुला असं खायचं देवा. बापूस कोण आहे. देवा माझ्यासाठी आणलास ना. मस्त एकदम. हे काय कुठे टाकू. हे मनी आहेत त्याच्यावरचे. भावी प्लेट आणजा. प्लेट आणजा. पप्पा तुमचं तुम्ही घातला केक खाणे. हो मग पप्पाचे पप्पा गावी आहेत. बोला बोला परत एकदा. हॅपी बापूस डे. आमच्या बापूच्या हवळ्या. आणि आता माझ्याकडे केक आणला म्हणून सांगतो. तुम्ही डाएट वर होतास ना आणि केक खात असते आज. मुलींच्या खुशीसाठी आम्ही खातो. माका आवडत नाही हे गोष्टी. हे असले फालतू मला आवडत नाही. 2 वेळा स्वतःहून खाऊन झालंय. आता तिसऱ्यांदा बिया भरवता. माझी चुकलो तो असा असा जरा असा. आता मी भरले बसलंय झालं माका. अरे मी हे औषध भरवता आम्ही भरवता औषध. काय आज हॅपी वुमन्स डे नाही वाईफ डे. हा वाईफ डे आम्ही बायको भरवते. हॅपी वाईफ डे. जी आधी बनवून झालं. भरवलंय. दीपाली हे घे तुझ्यासाठी एक प्यारासा घास. तर मंडळी केक लय खालाय मी. अर्धो केक संपवलंय मी. हे खा. ह्या आवरा आमचा अक्का पण खाय. जियाक नको तू खा. जियाक नको तू खा. तर मंडळी केक खाऊन झालो आणि गिफ्ट जबरदस्त दिल्याने. म्हणजे जी शॉपचा माका आवडायचा मी बोललो होतो एकदा त्या ह्यांच्याने डुप्लिकेट हाणून दिल्याने माथ्यावर महागडल्याने. पण ठीक हा मजबूत हा. तुमका कसा वाटला ह्यांचा गिफ्ट. आणि हो हॅपी बर्थडे बापूस नाही सॉरी बर्थडे हॅपी बापूस डे. तुमका आमचं कसं वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. तेव्हा कोकण आपला जसा. जेव्हा बापूस डे आपला जसा. तेव्हा बापूस आपलं जसा. बाय. जय महाराष्ट्र.